नमस्कार, माय स्पेशल डिशमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण या ठिकाणी पारंपरिक आळूवडीची रेसिपी पाहणार आहोत। आळूवडी बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य आहे। इथे मी स्वच्छ धुतलेली 6 आळूची पानं घेतलेली आहेत। 1 कप भरून बेसन पीठ घेतलेलं आहे। 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, आलं लसूण हिरवी मिरची आणि जिऱ्याचं एकत्र वाटून घेतलेलं आहे। अर्धा छोटा चमचा ओवा, 1 चमचा भरून तीळ, चिंच आणि गुळाचा कोळ घेतलेला आहे। चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे। इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ काढून घेऊयात। आता इथे टाकायचं आहे लाल तिखट, हळद, धने पावडर, हिंग, हिरवी मिरची, आलं लसूण वाटलेलं वाटण, त्यानंतर ओवा टाकायचा आहे। तर ओवा हातावरती घेऊन अशा प्रकारे चोळून टाकूया, त्याचा फ्लेवर छान उतरतो। तीळ टाकायचे आहेत, चिंचेचा कोळ टाकायचा आहे, सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात। सर्व साहित्य टाकून झालेलं आहे, तर आधी याला पाणी न टाकता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं घट्टसर बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे। तर बेसन पीठ भिजून तयार झालेलं आहे, तर आता आपण आळूच्या वड्या तयार करायला घेऊया। या ठिकाणी मी ही आळूची पानं घेतलेली आहेत, ती थोडीशी आकाराने लहान आहेत आणि खूप कोवळी आहेत, त्यामुळे त्याच्या मागच्या शिरा काढण्याची आवश्यकता नाही आहे। आळूची वडी बनवण्यासाठी खास मोठी पानं मिळतात, ती जर घेतली तुम्ही तर त्याच्या मागची जी मोठी शिरा असतात त्या काढून घ्यायच्या। आता आपण मी पानं थोडीशी लहान असल्यामुळं अशा प्रकारे 2 पानं ठेवलेली आहेत आणि त्याच्यावरती आपण हे बेसन पीठ लावून घेऊयात। सर्व भागावरती एकसारखा बेसनचा थर द्यायचा आहे, म्हणजे वडी तयार झाल्यानंतर त्याला खूप छान आतल्या बाजूला लेयर्स दिसतात। अशा प्रकारे आपण सर्व पानं एकावर एक ठेवून त्याच्यावरती बेसन पिठाचा थर देऊन घेऊयात। जर तुमच्याकडे पानं जास्त असतील तर त्याचा एकच मोठा रोल बनवण्याऐवजी तुम्ही लहान आकाराचे 2 रोल बनवून घेऊ शकता, कारण मोठा जर बनवला तर तो आतपर्यंत शिजला जात नाही। आता माझ्याकडे इथे पानं कमी असल्यामुळे मी याचा एकच रोल बनवून घेते। तर सर्व पानं लावून झालेली आहे, तर आता आपण याचा रोल बनवून घेऊया। तर सुरुवातीला वरचा भाग दुमडून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती बेसन पीठ लावायचं आहे। त्यानंतर कडेचेही भाग जे आहेत ते आतल्या बाजूला घ्यायचे आहेत आणि लागल तसं आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही वडी जी आहे ती सुटणार नाही। तर आता आपण याला फोल्ड करून घेऊयात आणि फोल्ड करत असताना लागेल तसं बेसन पिठाने याला सील करायचं आहे। तर इथे पाहू शकत असाल आपला आळूवडीचा रोल तयार झालेला आहे। आता आपण ही आळूवडी उकडून घेऊया। त्याच्यासाठी मी इथे एक मोठं पसरट भांडं घेतलं आहे। भांड्यामध्ये आपल्याला 2 इंचभर वरती येईल इतकं पाणी ओतून घ्यायचं आहे। साधारणपणे याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे। जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही तेही वापरू शकता। त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे आळूवडीचं भांडं ठेवायचं आहे। तुमच्याकडे जर स्टँड नसेल तर त्याऐवजी तुम्ही खाली प्लेटही टाकू शकता। आणि सुरुवातीला आपल्याला हे पाणी व्यवस्थित हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे। त्यानंतरच आपल्याला आळूचं भांडं त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याच्यावरती झाकण ठेवून आळूवडी आपल्याला साधारणपणे 15 मिनटं शिजवून घ्यायची आहे। 15 मिनटं झाल्यानंतर या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे। तर आता आपण झाकण काढून पाहूया। आता याच्यामध्ये आपल्याला चाकूने थोडंसं आतल्या बाजूला चेक करायचं आहे। चाकू टाकून चाकू पूर्ण क्लीन आलेला आहे, म्हणजे आपली आळूवडी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेली आहे। तर आता आपण ही आळूवडी पूर्णपणे थंड होऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत। आळूवडी गरम असताना जर तुम्ही याच्या वड्या कापायला घेतल्या तर त्या व्यवस्थित कापल्या जात नाही, तुटण्याची शक्यता असते। त्यामुळे याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, किंवा तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून पूर्ण थंड झाल्यानंतर याच्या छान वड्या पाडून घेऊ शकता। अशा प्रकारे तुम्ही या वड्या जास्तीच्या बनवून फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि लागतील तेव्हा तळून खाऊ शकता।
तर या आळूवड्या कापून तयार झालेल्या आहेत, तर याला आपण डीप फ्राय करून घेऊयात। गॅसची फ्लेम हाय ठेवून हे तेल मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे। त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून याच्यामध्ये आपल्याला वड्या सोडून घ्यायच्या आहेत। तेल जर व्यवस्थित गरम झालेलं नसेल तर वड्या कुरकुरीत होत नाहीत आणि खूप जास्त तेलकट होतात। त्याच्यामुळे तेल जास्त व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे, तरच वड्या कमी तेलकट होतात आणि मस्त अशा कुरकुरीत होतात। आणि आळूवड्या तळत असताना सारखं याला चमच्याने फिरवायचं नाही आहे, अगदी अधेमध्ये याला अलगद हाताने फिरवायचं आहे, नाहीतर या वड्या सुटू शकतात। 2 ते 3 मिनिटे या वड्या मी मीडियम फ्लेमवरती तळून घेतलेल्या आहे। तर आता याला छान लालसर रंग आलेला आहे। तर आता आपण या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। तर अशा प्रकारे आपल्या ह्या कुरकुरीत आळूवड्या तळून झालेल्या आहेत। अशाच प्रकारे आपल्याला राहिलेल्या बाकीच्या आळूवड्याही तळून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे आपल्या सर्व आळूवड्या तळून झालेल्या आहेत। अशा प्रकारे या आळूवड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।